नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मार्केटचा किडा या शेअर मार्केट मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्या इंडिकेटर सिरीजमधील पुढचा पार्ट आहे. तर आज आपण पाहणार आहोत VWAP इंडिकेटर. तर VWAP म्हणजे काय असतं आणि त्याला कसं ॲड करायचं ते आपण पाहणार आहोत. चला पाहूया. तर मित्रांनो, सगळीकडे तुम्ही गेल्यानंतर जसं की आता तुम्ही मागच्या व्हिडिओमधून पाहत आहात की सगळीकडे तुम्हाला इंडिकेटर्स भेटतील. तर आता आज आपण डायरेक्टली झिरोधामध्ये न जाता आपण ट्रेडिंग व्ह्यूवरती पाहणार आहोत. तर सध्या माझ्याकडे Amazonचे चार्ट आहे. मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट ओपन करून घेतो. तर आता आपण तुम्ही जर डायरेक्टली निफ्टीवरती जर हे इंडिकेटर पाहिलं तर तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्हाला निफ्टीचं फ्युचर ओपन करावं लागेल किंवा मग तुमच्या सोयीसाठी मी टाटा कन्सल्टन्सीचा स्टॉक घेतो आहे. जेणेकरून की आपल्याला समजण्यास अ, सुविधा होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, VWAP इंडिकेटरला ॲड करण्यासाठी आपल्याला इथे सर्च करायचं आहे आणि आपल्याला सर्चमध्ये टाकायचं आहे VWAP. VWAP टाकल्यानंतर जो पहिला ऑप्शन येतो तो घ्यायचा आहे. सगळीकडे तुम्हाला सारखंच भेटेल. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे VWAPची एक रेंज आली आहे. तर तुम्ही हे ट्रेडिंग व्ह्यूचं VWAP पण वापरू शकता. नसेल तर तुम्ही म्हणजे सिंगल पण वापरू शकता. त्याला सिंगल कसं करायचं आहे, तर तुम्हाला सिंगलच मोस्टली भेटणार आहे. जेणेकरून की जे पण सगळे चार्टिंग असतात त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त करून सिंगल भेटेल. काही काही याच्यामध्ये तुम्हाला हे भेटेल. तर ही आता एक लाईन आलेली आहे. तर VWAP म्हणजे काय असतं की हे तुमचं जे व्हॉल्यूम आहे. आता हे VWAP हे इंडिकेटर स्पेशली इंट्राडे इंडिकेटर आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही लॉंग टर्ममध्ये पण यूज करू शकता, पण इंट्राडेमध्ये हे तुम्हाला ह्या इंडिकेटर सारखं दुसरं कुठलंच इंडिकेटर उपयोगी पडणार नाही. तर यामुळे लक्ष देऊन ऐका. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, जर तुम्हाला ह्या इंडिकेटर सिरीजमध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील, तर मित्रांनो या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब पण करून बाजूचं बेल बटन पण दाबा, जेणेकरून की या सिरीजमधील पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून की या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आपल्या 2 व्हिडिओला मिळून एक नवीन इंट्राडे ट्रेडिंग स्ट्रॅटेजी देणार आहे. म्हणूनच तुम्हाला मी हे रिसेंट 2 इंडिकेटर बनवले आहेत आणि त्याचे व्हिडिओ मी टाकत आहे आणि त्यानुसार तुम्ही इथून पुढे इंट्राडे ट्रेडिंग सुद्धा स्टार्ट करू शकता आणि मी तुम्हाला ते बॅक टेस्ट करून पण दाखवणार आहे. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला समजून घेऊया VWAP काय असतं. VWAP म्हणजे काय असतं की एक हे प्रत्येक आता व्हॉल्यूम म्हणजे काय की किती शेअर विकले, किती घेतले आणि त्याचं काय रेशिओ आहे आणि त्याच्यावर त्याला व्हॉल्यूम येतं. ती प्रत्येक याला काय व्यवहार झाला, किती क्वांटिटीचा व्यवहार झालेला आहे. तर त्याच्यावरती त्याला व्हॉल्यूम म्हणतात साधारणतः इंग्लिशमध्ये. आपण त्याला म्हणजे एक संख्या म्हणूया की ते जेवढी क्वांटिटी जेवढ्या संख्येत खरेदी झाले किंवा विक्री झाले असं. तर आता हा 1 मिनिटाचा चार्ट आहे. मी इथे 5 मिनिटाचा चार्ट करतो. तर इंट्राडेमध्ये तुम्ही कमीत कमी 1 मिनिटाचा हे कमीत कमी 5 मिनिटाचा आणि जे जास्तीत जास्त 15 मिनिटाचा चार्ट वापरायचा आहे. आणि तर तुम्ही पाहू शकता की आता ह्या इंडिकेटरने सुरुवात इथे झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक दिवसाचा VWAP जेव्हा येतो तेव्हा आपल्याला समजतं की काय करायचं आहे आणि काय नाही. तर मित्रांनो, हा एकच इंडिकेटर असा आहे की जेव्हा आपण इथे काही होऊ द्या, याची व्हॅल्यू जास्त चेंज होणार नाही. जेणेकरून की हे खाली व्हॉल्यूम जर आलं, तर तुम्ही पाहू शकता की जिथे-जिथे व्हॉल्यूम जास्त येईल तिथेच याच्यामध्ये व्हॅल्यूमध्ये चेंज होणार आहे. तर मित्रांनो, मागेही तुम्ही पाहू शकता की हे इंडिकेटर. तर हे इंडिकेटर जे म्हणजे याचे एक रूल्स आहेत. तर एक रूल नंबर पहिला जो आहे, पहिला रूल नंबर आहे तो की जेव्हा पण प्राइस या VWAPच्या खाली असते, तेव्हा कधी बाय करायचं नाही. आणि जेव्हा पण प्राइस VWAPच्या वर असते, तेव्हा कधी कोणत्याही शेअरला सेल करायचं नाही. तर हे 2 रूल ह्या VWAP इंडिकेटरच्या संदर्भात तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत मित्रांनो. तर हे सर्वात महत्त्वाचे रूल्स आहेत. आणि आता चला तुम्हाला मी जसं की हा VWAP समजवला आहे. तर ह्याच्याबद्दल बाकी असं कॅल्क्युलेशन वगैरे काही नाही. हे ट्रेडिंग स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला याचं एकच लक्षात ठेवायचं की जर ही जी प्राइस चालू आहे ती याच्या खाली असेल, म्हणजे जर मार्केटमध्ये याला विकण्याचा विचार चालू आहे. या शेअरची किंमत पडण्याचा शक्यता जास्त आहे आणि जेवढं याचं अंतर वाढत जाईल, तेवढी याची शक्यता पण वाढत जाईल पडण्याची. ज्या साईडला अंतर वरच्या साईडला वाढत गेलं, तर
वरच्या साईडला जाण्याची शक्यता वाढत जाईल आणि खालच्या साईडला अंतर वाढत गेलं तर खालच्या साईडला जाण्याची शक्यता राहील. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंय मग की पिव्हट पॉईंट, तर मग पिव्हट पॉईंट पण आपण इकडे ऍड करून घेणार आहोत आणि तुम्हाला मी पिव्हट पॉईंट यूज करून तुम्हाला मी स्ट्रॅटेजी दाखवणार आहे. तर याच्यात आपल्याला अशा प्रकारे पिव्हट पॉईंट आलेले आहेत मित्रांनो. तर आपल्याला नेहमी काय करायचं आहे की दररोज इंट्राडे करायचं असेल तर इंट्राडे करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम यायचं आहे 10:45च्या नंतर. कधी आपण ओपनच करायचं नाही, 10:45 पर्यंत मार्केटला हातही लावायचा नाही, काही होऊ द्या. मग तुम्ही पाहू शकता की 10:45 पर्यंत मार्केट एक डिसिजन घेतं. आता तुम्ही पाहू शकता की 10:45ला आपण आलो आणि 10:45ला आपण आल्यानंतर आपल्याला पाहिलं की ही प्राइस कुठे आहे, या VWAPच्या खाली आहे आणि हा कुठे आहे करंट प्राइस आणि पिव्हट पॉईंट तुम्ही पाहू शकता की हा पिव्हटची लाईन इथे आहे. तर ह्या 10:45ला आपण पाहायचंय की ही कुठे, आता ही 10:45ची जी कॅन्डल आहे ती खाली क्लोज झालेली आहे. त्यावरून आपल्याला एक सिग्नल मिळालेला आहे की ह्या आता खाली जाणार आहे, कारण ह्याला वर आता रेजिस्टन्स लागलेला आहे. म्हणून मग आपण इथे सेल करू शकत होतो. नाहीतर मग तुम्ही इथे येऊन इथे आल्यानंतर पण तुम्ही इथे सेल करू शकत होता. इथे कारण तुम्हाला इथेही चान्स होता. तुम्हाला 2 टार्गेट, आता जर टार्गेट इंट्राडे मध्ये तुम्हाला करायचं असेल तर जो पिव्हट पॉईंट पुढचा आहे तोच आपण नेहमी टार्गेट घ्यायचा आहे. आपल्याला जास्त टार्गेटची कधीही अपेक्षा इंट्राडे मध्ये ठेवायची नाहीये. जर मी इथे बाय केला तर मी इथे निघेन किंवा इथे निघेन. तर अशा प्रकारेच इंट्राडे मध्ये ट्रेडिंग केली जाते मित्रांनो. जर इंट्राडे मध्ये तुम्ही भावनिक होऊन त्या स्टॉक मध्ये राहाल किंवा मग शेवटी तुम्हाला नंतर असं होईल की मी निघलो का आणि निघल्यानंतर स्टॉक वर गेलेला असेल, तर इंट्राडे मध्ये बरंच काय होऊ शकतं. तुम्ही पाहू शकता की ह्या सुद्धा शेअरची मुवमेंट कशी झालेली आहे. 9 वाजता 336 30 34 अशा म्हणजे 650च्या आसपास जाऊन नंतर हा खाली आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर परत हा वर गेलेला आहे आणि त्यानंतर परत हा क्लोज झालेला आहे खालीच. म्हणजे तर इंट्राडे मध्ये कशी मुवमेंट होऊ शकते याचा तुम्ही विचार करा. आता जर तुम्ही पाहू शकता, तुम्ही आलात 10:45ला, ठीक आहे. 10:45ला आलात, त्यानंतर तुम्ही पाहिलं. आता इथे तुम्हाला सिग्नल नाही, जेव्हा असं क्रॉस होईल तेव्हाच आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. जर इथे पहा तुम्ही, इथे जर तुम्हाला कुठे क्रॉस भेटला नाही तर तुम्ही ट्रेड घेऊ नका. आता दुसरा उदाहरण घ्या. अजून घ्या. ठीक आहे, आपण आलो 10:45ला. 10:45ला आल्यानंतर इथे आलो आपण 10:45. इथे अजून आपल्याला क्रॉस झालेला नाही, इथे कोणताही पिव्हट नाही, तर आपण इथे ट्रेड घेणार नाही होती. या दिवशी आपला ट्रेड होणार नाही, कारण की याने कोणत्याही पिव्हटला वर किंवा खाली ब्रेक केलेला नाहीये. तर मित्रांनो, अशा प्रकारे रूल्स तुम्हाला फॉलो करायचे आहे. जे नियम आपण बनवलेले आहेत ते नियम जर आपण फॉलो केले तर या ट्रेडिंगमध्ये तुम्ही निश्चितच यशस्वी होऊ शकता. तुम्ही पाहू शकता की आता हा इथे ओपन झालेला आहे, याचं व्हॉल्यूमच्या वरती हा ओपन झालेला आहे. तर ह्याने फर्स्ट पिव्हट पॉईंट टच केलेला आहे. त्यानंतर हा इथे आलाय, तर या इथे आल्यानंतर तुम्हाला एक संधी होती की इथे तुम्ही इथून एंट्री करून हे टार्गेट तुम्ही घेऊ शकत होता. तर त्यानंतर ह्याने प्रयत्न केलेला आहे वर जाण्याचा, इथपर्यंत गेलेला आहे, त्यानंतर वापस हा फेल झालेला आहे. पण तुम्ही पाहू शकता की VWAPचा इम्पॉर्टंट किती आहे, की तुम्ही VWAP नुसार जर गेला असाल तरी तुम्ही जर समजा 3606 तर 3616 ₹10 तरी तुम्ही अशा स्टॉकमध्ये कमवू शकला असता. तर अशा प्रकारे VWAPचं खूप महत्त्व असतं. आणि तुम्ही पाहू शकता की इथे तुम्ही 10:45ला आला. 10:45 नंतर आता इथे तुम्हाला सिग्नल नाहीये. पिव्हट क्रॉस होतोय. जर इथे पिव्हट क्रॉस होतोय तर तुम्ही ट्रेड घेऊ शकता. जिथे-जिथे तुम्हाला 10:45 नंतर पिव्हट क्रॉसिंग आणि VWAP क्रॉसिंग, ज्या साईडला VWAP असेल त्या साईडचा पिव्हटचा टार्गेट पकडून तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुमचा ट्रेड कधी फेल जाणार नाही. तर तुम्ही पाहू शकता 10:45ला तुम्ही आले. आता तुम्हाला सिग्नल मिळालाय 10:30ला. 10:30ला जेव्हा इथे सिग्नल मिळाला तेव्हा तुम्ही इथे एंट्री केली असती तर तुम्हाला एवढं प्रॉफिट भेटलं असतं. मित्रांनो, तुम्हाला टार्गेट करायचंय इथपर्यंतचं टार्गेट करायचं नाही. आपल्याला या लाईनचं टार्गेट करायचंय. कारण की ही लाईन म्हणजे एक रेजिस्टन्स असतो आणि ते तुम्हाला पिव्हटमध्ये मी जसं सांगितलं की हे मागच्या डेटामधून कॅल्क्युलेशन होऊन हाय लो आणि बऱ्याच प्रकारचे कॅल्क्युलेशन होऊन येत असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ह्या पिव्हट्स घ्यायच्या आहेत. आणि ही स्ट्रॅटेजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तो असा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल बटन पण दाबा, जेणेकरून की या व्हिडिओचे नेक्स्ट पार्ट पण तुम्हाला भेटतील आणि अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट कमवत राहा. मित्रांनो, धन्यवाद.